जी गुड न्यूज बद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं, तर ती गुड न्यूज एव्हरीवन, वेलकम बॅक टू स्वप्रिया इन अमेरिका. हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियांका तुमचं स्वागत करते एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आम्ही चाललो आहे लेक जिनिवाला. तर आमच्या इथे म्हणजे तुम्हाला माहिती असेल आता आम्ही विस्कॉन्सिनमध्ये राहतो. इथे खूप सारा बर्फ पडला आहे आणि ह्या बर्फामध्ये त्यांनी म्हणजे लेक जिनेवा जिथे आहे तिथे त्यांनी ना आईसचे असे छानसे कॅसल बनवलेत. म्हणजे आईसपासून वेगळे स्ट्रक्चर्स असे बनवलेत. तर आम्ही आज ते बघायला चाललो आहे. म्हणून मी पण तुम्हाला पण घेऊन चालेल लेक जिनेवाला. माझं पण फर्स्ट टाईम आहे. मी पण लास्ट इयर काय गेले नव्हते. सो ह्याचे तिकीट्स बुक करावे लागतात आणि तिकीट्स आहेत ना लवकर अवेलेबल होत नाही. सो गेल्या आठवड्यामध्ये काय झालं, आम्हाला लकीली तिकीट ते आजपासूनच सुरू होतं आणि आम्हाला लकीली तिकीट्स पण मिळाले आणि आम्ही लगेच तिकीट्स बुक केले. पण झालं असं की ह्या वीकमध्ये टेम्परेचर परत वाढायला लागलं म्हणजे गरमी परत यायला लागली. तर आता जो स्नो सगळा जमला होता तो मेल्ट व्हायला सुरू झाला आणि पाऊस पण पडतोय गेले 2 दिवस. सो आमचं असं होतं की आता आपण तिकीट तर बुक केले पण आपल्याला कदाचित आपली ट्रिप कॅन्सल करावी लागेल. पण लकीली आज फर्स्ट डे आणि अजून स्नो जेवढा मेल्ट व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही आहे. त्यांचे स्ट्रक्चर्स जसे आहेत तसे अजूनसुद्धा नीट आहेत. सो आम्हाला ते बघायला मिळणार आहेत. म्हणून आम्ही निघालो आहे. तर आम्ही रात्री 9:30चं बुकिंग केलं होतं आमच्या शोचं. आत्ता वाजलेले आहेत 8 आणि आमच्या घरापासून जवळपास 1 तासावरती लेक जिनेवा आहे. तर आम्ही आता निघू म्हणजे 9 वाजेपर्यंत 9:15 आपण तिथे पोचू आणि मग जी टूर आहे आपली ती टूर करू. सो चला आज माझ्यासोबत तुम्ही पण लेक जिनेवाला आणि बघूयात आईस कॅसल. आपण इथे टाइमपास करतोय ॲज युजल. कधीच लवकर आवडत नाही. आणि इथे एवढे का शूज काढून ठेवले सगळे बाहेर. आवडतोय. किती उशीर झाला माझा आवरून. कधीचा मी रेडी आहे. फटफट शूज घाल. फटफट असतं की पटपट असतं. काय पण तुला पण नाही माहिती. चला ड्राईव्ह कोण करणार आहे. नाही तू. तर एव्हरी वीकेंड मी पॅसेंजर असते आणि आमच्याकडे गाडी चालवणारा आमच्याकडे छानसा माणूस आहे. तोच गाडी चालवतो. वीकेंडला मी कधीच गाडी चालवत नाही. आपण ज्या रोडवरून चाललो आहे ह्या रोडचं कन्स्ट्रक्शन जेव्हा चालू होतं सो तिथे प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून स्वप्नील होता. हे सगळं कन्स्ट्रक्शन स्वप्नीलच्या अंडर झालेलं आहे. तर तू काय ह्याच्यामध्ये रोल तुझा होता या प्रोजेक्टमध्ये. पूर्ण कन्स्ट्रक्शन रॅम्प कन्स्ट्रक्शन सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व होतो मी. इलेक्ट्रिकल पूर्ण लाइटिंग वगैरे सगळं सो हे सगळ्यामध्ये मी इन्व्हॉल्व होतो. थोडा स्ट्रक्चर्स मध्ये थोडाफार वगैरे. हा रेल्वे ब्रिज आहे. खूप मोठा ब्रिज आहे इकडे. तो आम्हीच केलाय. 3-3.5 वर्षाचा प्रोजेक्ट होता पण मी जवळजवळ 1.5 वर्ष होतो या प्रोजेक्टवर मध्ये जॉईन झालेलो. आणि काय बजेट होतं या प्रोजेक्टचं. 162 मिलियन होतं ॲक्च्युली. बट ते चेंज ऑर्डर्स वगैरे करून ऑलमोस्ट 164-65 केलं. हा ह्यूज प्रोजेक्ट होता 5 वर्षाचा विस्कॉन्सिन मधला आणि गेले 1.5 वर्ष स्वप्नील या प्रोजेक्टचा पार्ट होता. सो आय एम सो प्राऊड ऑफ यू. थँक्यू. सो इथे पोलीस आहे आणि पोलिसांनी गाडीला पुल ओव्हर केलंय. तर आपण त्याच्या लांबून चाललोय. केवढा फॉग आहे आणि काही दिसत नाही आम्हाला. थोडं क्लिअर होतंय का की मला कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसतंय. कॅप्चर नाही होत. कॅमेऱ्यामध्ये एवढं क्लिअर दिसतंय आणि रस्त्यावरती किती फॉग आहे. रस्त्यावर काहीच दिसत नाहीये. 2 मिनिटं आपल्याला पोहोचायला. ऑलमोस्ट आपण पोहोचलो. ऑलमोस्ट इथे आहे. आता हे आहे एंट्री पॉइंट आणि एंट्री पॉइंटमधून आपण आत जाणार आहे. Hello. Nice castle? Yep. Wow, that was second right. Thank you. ते पुढे सगळ्या जेवढ्या गाड्या चालल्या त्या सगळ्या आईस कॅसल बघायसाठी चालल्या. तिथून 1 मैल वरती आहे अजून. 1 मैल म्हणजे आपल्यानुसार 1.6 किलोमीटर्स राईट. अजून
1.6 किलोमीटर जायचं आपल्याला. आम्ही पोचलो आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता मागे केवढ्या गाड्या आहेत, खूप सारी गर्दी आहे. आणि मी तुम्हाला जसं बोललेलं की बरेच वर्ष तिकीट्स आम्हाला म्हणजे गेल्या वर्षी आम्ही ट्राय करत होतो, तिकीट्स आम्हाला मिळत नव्हते. आता मला कारण कळालं का नव्हते मिळत. हे खूप फेमस आहे आणि खूप सारी गर्दी असते आणि खूप सुंदर आहे. चला तर आपण आत जाऊया आणि बघूयात पुढे तिथे काय काय आहे ते. Chilling, man. Oh, you got the cool Milwaukee jacket. That's why I'm feeling warm. How well does that thing do? Does that keep you nice and warm? That's awesome. All right, then we're just going to do a quick little thing right there. We go ahead and check in. There we go. And then while we're in there, just no running, jumping, climbing, snowball fights, no licking the icicles, no sword fights, no boxing matches. Actually, we can have a snowball fight out in the parking lot if we don't tell anybody. You tell me. Yeah, if you tell me, we'll just go do that. We'll all be good. Awesome. Good to go? Perfect. Good to go. Go have some fun. Take some pictures. Do the stuff. Thank you, man. Of course. असे त्यांनी खूप सारे असे आईसचे पूर्ण स्ट्रक्चर्स बनवले आहेत आणि आपण आता ते बघायला जाणार आहे. मध्ये मध्ये त्यांनी लाईट्स पण लावलेत ना ग्लो करायला. केअरफुल. आणि हा जो आईस आहे ना आता थोडासा स्लिपरी झालाय, लोक पडतात आणि थोडं गळायला पण सुरू झालंय ना बिकॉज पाऊस पडलाय. आय डोंट थिंक सो वी कॅन टच दॅट. किती सुंदर वाटतं ना असे वेगळे वेगळे कलर्स आणि ते स्नो व्हाईट आहे त्याच्यावरती असे कलर्स रिफ्लेक्ट होत आहेत तर ते खूप छान दिसतंय है ना. लुक ॲट दॅट. तो स्नोचा नाहीये. ओ आय सॉरी, तो स्नोचा नाहीये, दगडाचा आहे. मला वाटलं स्नोने बनवलाय. सो आम्ही ना चुकीच्या एंट्रीमधून जिथून एक्झिट आहे तिथे एंट्री केली चुकीने. सो इथून लाईन आहे आणि देन मग आपण जिथे त्यांनी ते आईसचं मस्तपैकी डिझाईन केली आणि लाईट्स बनवले त्यांनी इग्लो केलं तिथे एंटर करणार. सो आपण जाऊयात इथून आता. दिस इज द एंट्री. आणि आतमध्ये लाईट्स किती सुंदर ना. हे सगळं आईस आहे. इथे पाणी ड्रॉप व्हायला लागलंय. आपण आज आलो बरं झालं ना. त्यांनी त्याच्यात आत लाईट्स टाकले आणि हे जे इथे स्ट्रक्चर आहे हे सगळं त्यांनी आईसने बनवलेलं आहे. हे सगळं आईसने बनवलेलं स्ट्रक्चर आहे आणि पाणी गळतंय. हे बघ गळायला सुरू झालंय. किती सुंदर बनवलेलं आहे. कसं राहिलं असेल ना. तसंच इग्लू बनवलं त्यांनी आणि थोडी दुसरी डिझाईन आहे वरती. पण खरंच आम्ही लकी ठरलोय जे आम्ही आजच बुकिंग केलं कारण थोडं मेल्ट व्हायला लागले कारण स्नो आहे. आणि मी म्हटलं जसं मी तुम्हाला मेन्शन केलेलं की टेम्परेचर वाढत चाललंय हळू आणि पाय घसरतात कारण की स्नो मेल्ट होत चाललाय. चला आपण आता इथे जाऊया. आत चालली आता मी कुठून बाहेर येईल मला शोधा.
आलो आहे खायला. तिकडे इंडियाची मॅच चालू आहे म्हणून म्हटलं की व्हिडिओमध्ये कवर करूया इंडियाची मॅच. आणि खूप मस्त एक्सपिरियन्स होता हा आणि तुम्हाला पण व्हिडिओ खूप आवडेल आय नो. तर नक्की व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि जी गुड न्यूजबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं तर ती गुड न्यूज ह्या नाही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. कारण की थोडीशी एक्साइटिंग न्यूज आहे ती. मे बी थोड्या लोकांना माहिती पण असेल कदाचित आय डोंट नो. बट जर गेस करता आलं तर गेस करा आणि मला सांगा की काय असेल. इथेच मी माझा हा व्हिडिओ संपवते. भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत जर अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच तुमचं प्रेम देत राहा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.